गुड मॉर्निंग. आता सकाळचे 6:30 वाजले आहेत. आय थिंक टू बी प्रिसाइज 6:25. आता 6:30 वाजता आफ्टर 5 मिनिट्स माझं वर्कआउट सेशन स्टार्ट होतं आहे अँड त्यासाठीच उठलो आहे. सो व्हॉट अ ब्युटिफुल मॉर्निंग. फॉग, प्रॉपर फॉग आहे. कोणताच कुत्रा भुंकत नाही आहे, विच इज ग्रेट, फॅन्टॅस्टिक. अँड चहा इज ऑलमोस्ट रेडी. सो आय थिंक चहा घ्यायला पाहिजे मी आणि आय मस्ट रन नाव टुवर्ड्स माय सेशन ऑफ योगा. नॉट योगा बट वर्कआउट. इट्स लाईक क्रॉस ट्रेनिंग अँड एव्हरीथिंग विच इज ग्रेट. आणि हे पण बाहेरचा लुक इज व्हेरी नाईस. जस्ट वर्कआउट कंप्लीट केला गार्डनमधला. सुपर्ब सेशन. आणि गार्डनमधले झाडं, कशाचं झाड आहे माहीत नाही, बट सच ए युनिक थिंग. हे तर या साईडचं वाळलं आहे पूर्ण, या साईडचं हिरवं आहे. थोड्या दिवसांनी या बिया खाली पडतील. सो इट्स फॅन्टॅस्टिक. हो, असं होणार का? हो, आय थिंक अशा होणार त्या बिया. वाव, नाईस. This is different. This is different, I guess. Fantastic. Nice. Hello, my friends. Oh, sorry. Hello. सगळ्यांना. आता संध्याकाळचे 6:10 झाले आहेत आणि कंटिन्युअस मीटिंगनंतर आता ब्रेक मिळाला आहे. अरे यार, 6 वाजता एवढा अंधार पडतो आहे. इट्स लाईक क्वाईट शॉकिंग काइंड ऑफ अ स्टाफ. मागच्या 10-15 मिनटापासून मला रूममध्ये खूप अंधार दिसत होता. सो आत्ता जस्ट मीटिंग झाली. इट्स टाईम फॉर अ टी. माझ्याकडे बिस्किट्स नाही आहे यार. थोडासा मैदा खावा, थोडंसं पार्लेजीमधला मैदा पोटात जावा अशी इच्छा होती आज. शिट ड्यूड. आणि आज जेवण पण दुपारचं स्किप झालं आहे. आता चहासोबत खाण्यासाठी बिस्किट्स नाही आहे. बट आय विल नॉट अग्री टू दिस फॅक्ट. जाऊन मी बिस्किट घेऊन येणार आत्ता. एक वॉक तसा पण मला पाहिजे यार. खूप बोर होत आहे घरात असं राहून राहून. अगेन द स्विमिंग पूल डझंट हॅव वॉटर. एक पार्लेजी बिस्किट आणायला जावंच लागेल यार. दिस इज द मिशन फॉर नाव. या मिशन फॉर नाव इज टू गेट पार्लेजी बिस्किट बाय, what is the time right now? 12:41. So I have half an hour to come back and have a tea and just drink it also. ठीक आहे. सो माझ्याकडे अर्धा तास आहे टू हॅव अ वॉक, गो आउटसाइड, कम बॅक आणि चहा बनवून चहा प्यायचा, विच इज क्वाईट ग्रेट. आय फील बी राईट बॅक. द लॅपटॉप इज क्लोज नाव. मी वॉक करत जाणार आहे आता, कारण की ते दुकान जवळच आहे. बेटर टू वॉक दॅन एनिथिंग एल्स. चाबी चाबी चाबी. या चाबी तर इथे आहे. सो जस्ट आता मला माझ्या भाचीच्या 5व्या वाढदिवसाचं इन्व्हिटेशन मिळालं. सो या वीकेंडला मुंबई टूर और ठाणे टूर, विच इज ग्रेट. मजा येणार. खूप दिवसापासून पुण्याच्या बाहेर नाही गेलो यार. व्हॉट इज दिस बॅड ॲटिट्यूड. मी फिरायला पाहिजे. मला आत्ता माझ्या एका फ्रेंडनी काही दिवसाआधी म्हटलेलं, दिवाळीला घरी नाही गेलास? म्हटलं नाही. सो दॅट फ्रेंड वॉज लाईक, मग काय फायदा वर्क फ्रॉम होम असण्याचा. सो आय थिंक या इट्स अ ट्रू पॉईंट. आय शुड ट्रॅव्हल. या ॲटलिस्ट आय शुड ट्रॅव्हल बाय द लिफ्ट, कॉक्रोचवाली लिफ्ट. जिमवरून थोडी आलो आहे की खूप एकदम रिप्ड दिसणार आहे. असाच दिसणार आहे ना, ॲव्हरेज ॲव्हरेज. हो, बाहेरचा लाईट चांगला दिसतो आहे. सो तिथे एक चंद्राची एक छोटीशी कोर दिसते. मे बी या गुड. एवढं जास्त भाजीपाला घ्यायला आलो आहे. एक पाव आवड्याचं. हे काय म्हणतात त्याला, लोणचं की मुरब्बा काय? खूपच व्हरायटी आहे. कपडे धोके आया मजा. Actually, this is a home remedy.
घरची रेमेडी आहे ही. हळद, हे काय असतं दुसरं, आय एम नॉट शुअर व्हॉट इज द नेम, आणि कापूर. या 2-3 गोष्टींना जर ताव्यावर भाजलं आणि त्याचा वास घेतला तर सर्दी जाते. सो आय थिंक मला थोडीशी सर्दी झालेली 2 दिवसाआधी, त्याच्यासाठी मी घेत होतो. बट आय एम ऑल गुड नाव. ऑल गुड. गुड, व्हेरी गुड. कसं आहे, पोळ्या वगैरे येणं आवश्यक आहे. माझी आई म्हणते की जर माझ्या बायकोला इन फ्युचर भूक वगैरे लागली आणि तिला इन्स्टंट काही तूप साखर पोळी खायची इच्छा झाली तर पोळ्या कोण बनवणार? मी. चांगल्या जमतात यार. बोलता बोलता जळवली. शेट. निंबू, फोडलेला कांदा, विथ अ हार्ट शेप चपाती ज्याच्यात थोडी हळद जास्त पडली आहे आट्यामध्ये. अँड दिस इज अंडा करी. या, अंडा करी. सो लुकिंग गुड. आता जेवतो यार, अशा हात थरथरत. पावली. किती वाजले यार? 11:15. लॉट ऑफ टाईम डूड. भरपूर टाईम झाला आहे आणि नेक्स्ट लेवल बोर होत आहे. खूप जास्त झोप पण येत आहे. नॉट शुअर का एवढी झोप येत आहे. मी काय सकाळी 6लाच तर उठलो होतो यार. म्हणजे एवढं पण काय लवकर नाही उठलो होतो. एवढी जास्त झोप नाही यायला पाहिजे आय बिलीव्ह. या बट खूप शांत शांत वाटत आहे यार सोसायटीला. एक दिवाळीची अजून पण लोक परत नाही आले का घरून? 11:15ला तर चांगली गर्दी राहते. आय एम नॉट शुअर.